ओवी शब्दाच्या उजवाडात आम्ही सरल्या संसारात पुष्टी जाऊन जीविता काळात सरल्या संसारात एका ताळ्यान सरया मी मुखार सतानी तिचे वाटेन नीट सोलून सौम्यादी आधार समाधान एका ताळ्यान सरया मी मुखार सतानी तिचे वाटेन नीट सोलून सौम्यादी आधार समाधान संतोष आणि दुःख घेऊन आम्ही सरल्या संसारात कष्टामध्ये बोर बसून सरल्या संसारात एका ताळ्यान सरया मी मुखार सतानी तिचे वाटेन नीट सोलून सौम्यादी आधार समाधान एका ताळ्यान सरया मी मुखार सतानी तिचे वाटेन नीट सोलून सौम्यादी आधार समाधान